Good afternoon, friends. So, this is our chapter number 5. Next chapter, circular motion. So, in this chapter, we discuss in previous topic, we discuss a friction. So, in this topic, we study a circular motion. So, that is our topic number 5 for part 1, physics part 1. साठी हा टॉपिक नंबर 5 आपण बघतोय. So that is circular motion. So we know the linear motion or translatory motion. स्ट्रेट लाईन मोशन जे आहे त्याला आपण लिनियर मोशन किंवा ट्रान्सलेटरी मोशन असं म्हणतो. तर इकडं आज आपण सर्क्युलर मोशन स्टडी करणार आहे. तर सर्क्युलर मोशन मीन्स व्हॉट. सो ते तुम्हाला बघायचे. आज तुम्हाला जो सिलेबस दिलेला आहे तो सिलेबस बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्क्युलर मोशनची डेफिनेशन आहे, सर्क्युलर मोशनचे एक्झाम्पल्स आहेत. ओके, सो दॅट टॉपिक इज व्हेरी शॉर्ट. 2 लेक्चर मध्ये आपला हा टॉपिक संपेल. तर खूप महत्वाचा पॉइंट आहे हा, तर सर्क्युलर मोशन. सो सर्क्युलर मोशनचं स्टडी आपल्याला का करायचं आहे ते तुम्हाला दिले की आपल्या डे टू डे लाईफ मध्ये in our day-to-day life we study a various types of example for circular motion. Motion of planet, motion of electron around the sun, motion of a satellites, number of satellites revolving around a earth. So that all motion is circular motion. Therefore we study the circular motion. Then circular motion means what is the definition of circular motion? सर्क्युलर मोशनची डेफिनेशन आपल्याला बघायची आहे. सर्क्युलर मोशन मीन्स व्हॉट? द मोशन ऑफ ए पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल. कसलं मोशन आहे हे? सर्क्युलर मोशन. मग हे कुठं असणार आहे तर अलॉंग द सर्कम्फरन्स. सर्कल तुम्हाला माहिती आहे. सर्कल आपल्याला माहिती आहे. सर्कल म्हणजे काय तर ज्याला सेंटर आहे आणि फिक्स रेडियस आहे. सो लोकस ऑफ ऑल पॉइंट्स at a same distance from the center, so that is called as the circle. So जे पार्टिकलचं मोशन आहे ते मोशन कुठे? along the circumference of circle. It is called as a circular motion. Okay, so it is defined the motion of a particle along the complete circle or the part of circle. So जेव्हा आपण तुम्ही डिफरंट टाइप्स ऑफ एक्झाम्पल्स बघणार आहे, व्हेइकल मुव्हिंग along a curve road, so that curve is also the part of circle. हा सर्कलचाच पार्ट आहे. सो दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ सर्क्युलर मोशन. पण कम्प्लीट सर्क्युलर मोशन मीन्स व्हॉट? द मोशन ऑफ ए पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल. सर्कलच्या साइडनं जे मोशन आहे त्याला काय म्हणायचं? सर्क्युलर मोशन. सो व्हॉट इज डेफिनेशन ऑफ सर्क्युलर मोशन? Motion of a particle along the circumference of circle is called as the circular motion. So there are number of examples. So तुम्हाला क्वेश्चन येईल, डिफाइन सर्क्युलर मोशन अँड राइट इट्स एक्झाम्पल. सो डेफिनेशन लिहा. द मोशन ऑफ ए पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल इज कॉल्ड ॲज द सर्क्युलर मोशन. अँड एक्झाम्पल्स: मोशन ऑफ अर्थ अराउंड द सन, मोशन ऑफ ए मून अराउंड द अर्थ, motion of electron around the nucleus, motion of cyclist along a circular track. सर्क्युलर ट्रॅक जो असतो त्या सर्क्युलर ट्रॅक वरचं जे मोशन आहे ते पण कसलं मोशन आहे? सर्क्युलर मोशन आहे. ओके, सो दॅट इज द सर्क्युलर मोशन. कळलं? सर्क्युलर मोशन मीन्स व्हॉट? सो मोशन ऑफ पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल. ओके, आता इकडे सांगितले बघा, इट इज नॉट नेसेसरी टू कम्प्लीट द फुल सर्कल. पार्टिकलनं कम्प्लीट सर्कल केलंच पाहिजे असं काही नाही. हाफ जर सर्क्युलर मोशन कम्प्लीट केलं असेल त्याला सुद्धा तुम्ही काय म्हणू शकता? सर्क्युलर मोशन. सो दॅट इज द कर्व मोशन इज नथिंग बट अ सर्क्युलर मोशन. देन तुम्हाला एक्झाम्पल्स विचारतात, एक्झाम्पल्स लिहायचे तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर आहे अँग्युलर डिस्प्लेसमेंट. ही एक टर्म आहे तुमच्या सर्क्युलर मोशन मधला हा आपल्याला पार्ट लागतो. जसं आपण डिस्प्लेसमेंट स्टडी करतो, लिनियर डिस्प्लेसमेंट. सो वी नो लिनियर डिस्प्लेसमेंट. लिनियर डिस्प्लेसमेंटला आपण काय म्हणतो? यस. सो
सो लिनियर डिस्प्लेसमेंट जसं एस आहे तसं अँग्युलर डिस्प्लेसमेंट असतं थीटा. अँग्युलर डिस्प्लेसमेंट काय आहे थीटा. जर तुम्ही सरळ स्ट्रेट लाईन मध्ये पार्टिकल एका पर्टिक्युलर डायरेक्शन मूव्ह झाला तर त्या पार्टिकलचं डिस्प्लेसमेंट आपण एस ने दाखवतो. ओके, तर या पार्टिकलची व्हेलॉसिटी तुम्ही व्ही न दाखवता, इकडं ती व्हेलॉसिटी ओमेगा न दाखवतात. याच पार्टिकलचं ऍक्सेलरेशन ए न दाखवलं जातं, इकडं अल्फा न दाखवलं जातं. ओके, जर तुम्हाला इकडचा पार्टिकलचा फोर्स स्टडी करायचा असेल तर एफ असतो, सर्क्युलर मोशन मध्ये तो टॉर्क न डिनोट करतो. ओके, सो दॅट इज मीन्स अवर फर्स्ट टर्म इज अँग्युलर डिस्प्लेसमेंट. आपल्याला अँग्युलर डिस्प्लेसमेंट स्टडी करायचं, पण बिफोर दॅट वी नो द रेडियस वेक्टर. आपल्याला त्याच्या अगोदर काय स्टडी करायचंय, रेडियस वेक्टर. ओके, सो व्हॉट इज रेडियस वेक्टर? रेडियस वेक्टर, सो दॅट इज कॉल्ड ॲज अ आर बार. रेडियस वेक्टर. बघा आता सर्क्युलर मोशन कळलंय तुम्हाला. कन्सिडर दिस पार्टिकल revolving around the circumference of circle, so it is called as a circular motion. When that particle moving along the circumference, so that circle has some radius, त्याला काहीतरी radius आहे. So what is radius? Distance from center to circumference. Distance from center to point on the circumference. This distance is called as a radius. त्याला आपण काय बोलतो, radius. पण आता आपल्याला रेडियस वेक्टर म्हणजे काय बघायचंय. वेक्टर आलं की काय येतं तुम्हाला माहिती. वेक्टर म्हणजेच काय, त्याला काय आहे डायरेक्शन. आपण बघितलं स्केलर आणि वेक्टर मध्ये, तर याला डायरेक्शन आहे. त्याची डायरेक्शन कुठून कुठं, त्याला स्टार्टिंग पॉइंट आहे. सो स्टार्टिंग पॉइंट इज द सेंटर अँड द एंड पॉइंट इज द लोकेशन ऑन द सर्कम्फरन्स. सर्कम्फरन्स वरचं त्याचं लोकेशन म्हणजे त्याचा काय येतो एंड पॉइंट. सो द वेक्टर हा कोण आहे, रेडियस वेक्टर. सो वेक्टर ड्रॉन फ्रॉम सेंटर ऑफ सर्कल टू द पोझिशन ऑफ पार्टिकल इज कॉल्ड ॲज अ रेडियस वेक्टर. बघा लक्ष द्या. द वेक्टर ड्रॉन फ्रॉम सेंटर ऑफ सर्कल टू द पोझिशन ऑफ पार्टिकल इज कॉल्ड ॲज द रेडियस वेक्टर. त्याला रेडियस वेक्टर असं म्हणतात. तुम्हाला डेफिनेशन विचारले जाते, डिफाइन रेडियस वेक्टर. सो वेक्टर ड्रॉन फ्रॉम सेंटर ऑफ द सर्कल टू द पोझिशन ऑफ द पार्टिकल इज कॉल्ड ॲज अ radius vector. Okay, so this is the radius vector. So this, consider this is capital A, initial position, and final position in a time t is b. टाइम t मध्ये पार्टिकल A पासून B पर्यंत गेला ऑन द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल. ओके, सो दिस OA बार, त्याला आपण काय केलं, बार दिलं. सो दॅट इज कॉल्ड ॲज द आर बार. दॅट इज द रेडियस वेक्टर. व्हेन टाइम इज 0, इनिशियल पॉइंट आहे. सो टाइम इज 0 असताना हा रेडियस वेक्टर आहे. आफ्टर टाइम t तोच रेडियस वेक्टर आपण OB बार ने दाखवणार आहे. OB बार इज इक्वल टू आर बार. ओके, so that radius vector indicate the position of the particle on the circumference of the circle. Clear? So vector drawn from center of circle to the position of particle is called as the radius vector. Okay, then next है angular displacement. आपल्याला आता स्टडी करायचं आहे angular displacement. So angular displacement, angle हा काय आहे, angle आहे. ओके, लक्षात ठेवा. सो हा अँगल थीटा आहे. सो थीटा अँगल कुठं तयार झालाय, सेंटर जवळ. आणि कोणी तयार केलाय, तर रेडियस वेक्टर टाइम 0 असताना आणि रेडियस वेक्टर टाइम t असताना या रेडियस वेक्टरनं सेंटरशी तयार केलेला अँगल. ओके, सो दॅट इज कॉल्ड ॲज द अँग्युलर डिस्प्लेसमेंट. सो अँगल ट्रेस्ड बाय कोणी बनवला, रेडियस वेक्टर. कधी, इन अ गिवन टाइम t. आणि कुठे बनवला, ऍट द सेंटर ऑफ सर्कल. सो त्या अँगलला आपण म्हणतो थीटा. अँगल ट्रेस बाय रेडियस वेक्टर इन अ गिवन टाइम ऍट द सेंटर ऑफ सर्कल इज कॉल्ड ॲज रेडियस वेक्टर. ओके, बघा शॉर्ट फॉर्म, थीटा इज कॉल्ड ॲज अँगल. थीटा इन द ब्रॅकेट RTO लिहायचं. RTO आपल्याला माहितीये. सो RTO हा शॉर्ट फॉर्म आपण अँग्युलर डिस्प्लेसमेंटची डेफिनेशन लक्षात ठेवायला बघतोय. ओके, सो थीटा मीन्स अँगल. अँगल डिस्क्राइब्ड बाय कोणी बनवला, रेडियस वेक्टर. कधी, इन अ गिवन टाइम आणि कुठं, ऍट द सेंटर ऑफ सर्कल इज कॉल्ड ॲज द अँग्युलर डिस्प्लेसमेंट. बघा दोन डेफिनेशन आता झाले आपल्या, एक रेडियस वेक्टर आणि अँग्युलर डिस्प्लेसमेंट.
angle traced by a radius vector in a given time at the center of circle. किंवा angular displacement is defined as the angle described by a radius vector. एवढं म्हटलं तरी चालतं, पण लक्षात ठेवायला सोपं जाईल तुम्हाला. Angle, theta is called angle described by a radius vector in a given time at the center of circle, theta RTO. Okay, so that is called as the angular displacement. Okay, so तीन डेफिनेशन आपल्या झाल्या, एक म्हणजे सर्क्युलर मोशन, दुसरं रेडियस वेक्टर आणि तिसरं अँग्युलर डिस्प्लेसमेंट. बघा, सर्क्युलर मोशन म्हणजे काय? मोशन ऑफ पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल इज कॉल्ड ॲज द सर्क्युलर मोशन. देन different examples of circular motion: motion of a earth around the sun, motion of a moon around the earth, motion of electron around the nucleus, motion of cyclist on a circular track. Okay, so these are some examples of the circular motion. त्यापेक्षा तुम्हाला वेगळं एक्झाम्पल द्यायचं असेल तर घड्याळाचा जो काटा आहे त्या टोटल घड्याळाच्या हँडचं जर मोशन घेतलं तर ते रोटेशनल येतं. त्याचा जो टीप आहे फक्त टोक, त्या टोकचं जे मोशन आहे ते पण कुठलं आहे? सर्क्युलर. So motion of a tip of hands of clock is called as the circular motion. त्याला आपण circular motion असं म्हणतो. Okay, so that is the circular motion. Then examples of circular motion. Then definition of radius vector. What is radius vector? Vector drawn from center of circle to the position of particle is called as the radius vector. Then angular displacement, angle described by radius vector in a given time at the center of circle is called as angular displacement. Okay, so angular displacement जे आहे ते कशात मेजर करतात तर रेडियन मध्ये. हा जो पार्ट आहे हा आपण पुढच्या लेक्चरला बघूया, कारण पुढचं एक लेक्चर आहे, तर त्यामुळे आपण आता या ठिकाणी थांबतोय. तुम्हाला अजून कुठलं काय लागत असेल तर व्हॉट्सअप वरती मला तुम्ही विचारलं तरी चालेल.